फ्रेंड्स, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लाल कलरचं बटन प्रेस करायचं सबस्क्राइबचं, त्यानंतर तुम्हाला एक बेल आयकॉन दिसेल, तिथे ऑल नोटिफिकेशन म्हणून सिलेक्ट करायचं, म्हणजे सगळ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळून जातील आणि तुम्ही माझा नवीन आलेला व्हिडिओ तुरंत बघू शकाल। हॅलो एव्हरीवन, वेलकम बॅक टू अवर चॅनल। कशा आहात तुम्ही सगळे आणि कशी चालली आहे तुमची दिवाळीची तयारी? तर आज मी तुमच्याशी भाजणीची जी चकली असते त्याची भाजणी शेअर करणार आहे आणि नंतर मग चकली मी कशी बनवते, काय काय त्यात घालते तेही शेअर करणार आहे। तर चकलीची भाजणी बनवताना 2-4 टिप्स लक्षात ठेवायच्या। एक तर भाजणी व्यवस्थित भाजावी लागते, दुसरी गोष्ट आपण भाजणी जरी व्यवस्थित भाजली तरी दळणाऱ्याने ती व्यवस्थित दळून दिली हवी, कारण की तिथे दळताना तुम्ही सांगा स्पेशली की याच्या आधी काही दळलेलं असेल तर साफ करून जे आहे दळून द्या व्यवस्थित, नाही तर मग दुसरं पीठ त्यात मिक्स होतं। तिसरी गोष्ट, दळून आणल्यानंतर आपण जे पीठ मळतो तेही व्यवस्थित घट्टसर मळलं पाहिजे, जास्त घट्ट नाही जास्त पातळ नाही। आणि चौथी टिप्स अशी आहे तळण्यावर, तर ते मी एक एक करून दाखवतेच। त्याआधी आपण पाहूयात प्रमाण। तर प्रमाणामध्ये इथे 1 ग्लास घेतला आहे, रोजचा आपला पाण्याचा ग्लास घ्यायचा, त्याच्या मापानेच सगळं मेजरमेंट घ्यायचं। तर 4 ग्लास हे तांदूळ घेतलेत, जे आपण इडलीसाठी वापरतो, किंवा मग तुम्ही सांगितलं की चकलीला हवेत तरी मिळेल, राशनिंगचे तांदूळ, रेशनचे तांदूळ। तर त्याच्या निम्मी म्हणजे 2 ग्लास आपल्याला जे आहे हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे आणि त्याच्याही निम्मा आपल्याला मुगाची डाळ घ्यायची आहे, म्हणजे 1 ग्लास। आणि त्यानंतर आपण उडदाची डाळ घेऊयात, पाऊण ग्लास उडदाची डाळ। तर त्यानंतर मी इथे ॲड करत आहे साबुदाणा पाऊण वाटी, जी रोजची वाटी तुमची आहे त्या प्रमाणात, आणि पाऊण वाटी पोहे। त्यानंतर इथे थोडेसे अर्धा वाटी मी धणे घेतलेत आणि 2 चमचे जिरे, एवढंच साहित्य लागणार आहे। त्याआधी आपल्याला तांदूळ जे आहेत स्वच्छ धुवून वाळत घालायचे आहेत 2 ते 3 तास असे पसरवून याच्यावरती। आणि बाकीच्या डाळी तुम्ही नाही धुतल्यात तरी चालतात, बऱ्याच ठिकाणी त्या धुवून घेतल्या जातात, पण तांदूळ जरून धुवून असे सुकून घ्या, बाकीच्या डाळी धुवून सुकून नाही घेतल्या तरी चालतील। तर हे जे तांदूळ आहेत मी स्वच्छ धुवून घेतलेत 2 पाण्याने आणि असे कॉटनच्या कापडावरती पसरवून ठेवणार आहे। तर आत्ता सकाळची वेळ आहे, दुपारपर्यंत 1-2 ते 4 तासात हे आरामात सुकून जातील आणि 4 ते 5 वाजलेले आहेत। हे बघा, व्यवस्थित तांदूळ सुकले आहेत, त्यामुळे आता याला भाजून घेऊयात। तर भाजताना लक्षात घ्यायचं, तांदूळ जास्त लाल नाही करायचे आपल्याला, पण याला जे आहे पांढरासर रंग यायला लागतो या तांदळाला, म्हणजेच हे थोडेसे फुलायला लागतात। तर त्या प्रमाणात आपण समजून जायचं की तांदूळ भाजले आहेत, पण तांदूळ भाजायला खूप वेळ लागतो बाकीच्या डाळींच्या प्रमाणात। तांदूळ भाजायला, आता एवढे तांदूळ भाजायला मला कमीत कमी 15 ते 20 मिनटं लागले। आणि हे सगळी जी भाजणी आहे जाडसर भांड्यामध्ये, जाड बुडाच्या भांड्यामध्ये भाजायची, आणि तीही मध्यम आचेवर, अगदी फुल नाही अगदी कमी नाही, मध्यम आचेवर भाजून घ्यायचं। हे बघा, आता थोडेसे तांदळाला पांढरा पण यायला लागलं। हे बघा, दाण्याला थोडंसं ना असं व्हाईट दिसतं, त्यावेळी आपण गॅस बंद करायचा। तर अशा पद्धतीने मी निम्मी करून हे जे तांदूळ आहेत भाजून घेतलेले आहेत व्यवस्थित। आणि आता आपण डाळ भाजून घेऊयात। तर डाळ भाजायला जास्त वेळ लागत नाही, डाळीचा थोडासा कलर थोडासा गुलाबी किंवा लालसर व्हायला लागतो तोपर्यंत भाजायचं। तर प्रत्येकी डाळ 5-5 मिनटे तुम्ही मीडियम गॅसवर भाजून घ्या। थोडे पेशन्स लागतात, पण भाजणी जर तुमची छान झाली तर सगळी चकलीची जी रेसिपी आहे उत्तम होते। नंतर मुगाची डाळ तर अगदी 3 ते 4 मिनिटात भाजून होते। थोडासा त्याचा लालसर कलर आला की गॅस बंद करायचा किंवा ते काढून घ्यायचं, आणि मग नंतर आपण जी आहे उडदाची डाळ भाजून घेऊयात, ती पण सेम अशाच पद्धतीने। आता मी साबुदाणा भाजते।
साबुदाणा भाजायलाही थोडेसे पेशन्सने भाजायचा, साबुदाणा कमी गॅसवर भाजायचा, नाहीतर अगदी लाल होतो जास्त। आणि साबुदाणा भाजल्यानंतर पोहे पण 2 ते 3 मिनिटात भाजून होतात। साबुदाणा अगदी पाऊण वाटी घेतला मी। जर तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही साबुदाणा स्किप पण करू शकता। विदाऊट साबुदाणा देखील जे आहे तुमची भाजणी चांगली तयार होते, पण थोडासा कुरकुरीतपणा जास्त येण्यासाठी वापरू शकता। आणि त्यानंतर आता हे पोहे पण मी भाजून घेतलेत। पोह्यांना जास्त भाजायची गरज नसते। तर इकडे मी अर्धी वाटी धणे घेतलेत आणि 2 चमचे जे आहे जिरे घेतलेत। जिरे आपण नंतर पण घालणारच आहोत, तर जिरे मी इथे थोडेच घातलेत। थोडे जे आहेत या दळणामध्ये जर मिक्स केले तर त्याला टेस्ट आणि वास खूप छान येतो। तर हे सगळं भाजून झालंय, अशा पद्धतीने एकत्र करायचं आहे। तर हे मी डाळी वेगळे आणि तांदूळ वेगळे याकरता काढलंय, कारण की एवढं मोठं भांडं नव्हतं। तर हे आता मिक्स करते एका पातेल्यामध्ये मी, आणि व्यवस्थित मिक्स करून हे दळायला द्यायचं। आणि जसं की मी स्टार्टिंगला सांगितलं, दळताना सांगायचं व्यवस्थित दळून द्या, चकलीची भाजणी आहे तर व्यवस्थित दळून देतात ते। किंवा जर दुसरं कोणतं पीठ त्यात मिक्स झालं तर भाजणी आपली पूर्ण बिघडेल। त्याऐवजी तिथे तुम्ही उभा राहून ते दळून घेणं कधीही उत्तम। तर ही भाजणी आता मी दळायला देते। थोडी थंड झाल्यानंतर, पूर्ण थंड झाल्यावर दळून आणायची। आणि दळून आणल्यानंतर हे बघा, इतकं असं पीठ छानसं तयार होतं बारीकसर। आणि याची आता आपण चकली बनवूयात। तर एवढी जास्त चकली मी बनवणार नाही आहे, याच्या अगदी निम्म्याच्या पण कमी पीठ घेणार आहे। हे 3 किलो होतं। आणि हे बघा, इकडे चकलीत घालण्यासाठी काय काय घेतले ते दाखवते। तीळ आहेत, ओवा आहे, जिरे, हळद थोडीशी लागणार आहे, लाल तिखट, हिंग आणि मीठ। तर एकीकडे पाणी चांगलं उकळून घ्यायचं, गरम करून घ्यायचं। गरम पाणी आपण याच्यात घालणार आहोत। त्यानंतर तीळ थोडेसे भाजून घ्यायचे, अगदी हलक्या हाताने थोडेसे भाजून घ्यायचे। त्यानंतर मग आपण सगळं काही मिक्स करू। ओवा आणि जिऱ्याला भाजण्याची गरज नसते, पण ओवा आणि जिरा थोडासा हलकासर तुम्ही कुटून घेतलात तर त्याचा स्मेल अगदी जास्त छान येतो। तर या ओव्यामध्ये थोडेसे जिरे मी मिक्स केलेत आणि हे मी थोडे कुटून घेणार आहे। कुटल्यानंतर हे असे याच्यात घातलेले आहेत। कुटून घेतला म्हणजे स्मेल पण खूप छान येतो याचा, किंवा तुम्ही अख्खे पण घालू शकता, काही हरकत नाही। हळद अगदी थोडीशी, नाहीतर मग चकली जास्त लाल दिसते नंतर। त्यानंतर थोडंसं हिंग आणि मीठ घातलंय चवीप्रमाणे। तुम्ही मीठ नंतरही चाखून बघून घालू शकता, कारण की चकलीला जास्त मीठ असेल तर खारट चकली छान लागत नाही। तिखट घातलंय ते तुमच्या आवडीनुसार, जितकं तुम्हाला तिखट हवंय। आधी हे सगळं मिक्स करून घेते कोरडं जिन्नस, आणि मग याच्यात आपण मोहन घालणार आहोत। मोहनासाठी तेल या पिठाला मी कमीत कमी अर्धा ते पाऊण वाटी घेतलेलं आहे। पीठ थोडंसं जास्त आहे। तर हे मोहन घालून घेतल्यानंतर हे पीठ पुन्हा मिक्स करून घ्यायचं, आणि आपण जे गरम पाणी केलेलं आहे त्याने हे पीठ मळून घ्यायचं। हे सगळंच गरम आहे, त्यामुळे थोडंसं सावकाश आणि सावधानीने तुम्ही चमच्याने आधी मिक्स करा, आणि मग थोडंसं हाताला लागेल, सहन होईल असं मळून घ्यायचं। पाणी टाकून टाकून थोडं थोडं, एकदम पाणी घालायचं नाही। हे बघा, थोडंसं मिक्स केल्यानंतर हे असं दिसतं। आता याच्यात थोडं पाणी घालू, पुन्हा मळून घेऊ, आणि घट्टसर मळून घ्यायचं आहे। खूप जास्त पातळ असं मळायचं नाही आहे, आणि खूप जास्त घट्टही नाही। थोडंसं त्याला जे आहे, जर जे म्हणतो आपण काटे दिसतात ना, त्यासाठी घट्टसर पीठ मळलं पाहिजे। पातळ झालं तर ते काटे दिसणार नाहीत। हे अशा पद्धतीने आता मळून झालंय। आपण याच्यात चकल्या काढून घेऊयात। चकली तळताना देखील
गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची। एकतर चांगलं तेल तापवून घ्यायचं, अगदीच तेल गार असेल तर खूप जास्त तेल घुसतं चकलीमध्ये आणि खूप जास्त फुल नाही, खूप जास्त कमी नाही। तर हे बघा थोडंसं टाकून बघायचं, वरती दाणा आला की तेल तापलेलं असतं। त्यामध्ये आपल्याला मीडियम गॅसवर जे आहे चकली दोन्ही बाजूने व्यवस्थित तळून घ्यायची आहे। तर हे बघा अशा पद्धतीने, आणि ही रेसिपी आय होप तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक जरूर करा। आणि तुम्ही कशा पद्धतीने चकली बनवलीत, की एखादा नवीन पदार्थ जरी असेल तरी तुम्ही माझ्याशी कमेंट करून नक्की शेअर करा। आय होप तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, यूजफुल राहिला असेल, आणि सगळ्यांना ॲडव्हान्समध्ये हॅपी दिवाळी। तर आता भेटूयात आपण नवीन रेसिपीसोबत, नवीन व्हिडिओसोबत। तोपर्यंत बाय बाय।